हे बघा मस्त अशी ही जाळी इलिया आणि किती नरम झाली आहे ती बघा। ही बघा आंबोळे कशाबरोबर सोबत खायचे ता म्हणजे सगळ्यात सोपा चाय सोबत। चाय सोबत खावा, चटणी सोबत खावा। आम्ही मालवणी लोक सर्रास काळे वाटाण्याच्या सांबाऱ्याबरोबर खातो आणि हे आपण उपासाक सुद्धा जन्माष्टमीच्या खातो। मस्त लागतात। नमस्कार, मी स्नेहा परब किचनमध्ये आपल्या स्वागत। मी आज दाखवत आहे मालवणी आंबोळे सगळ्या टिप्स सहित। मी तांदूळ 3 वाटी आणि 1 वाटी उडदाची डाळ 3:1 असं प्रमाण आहे। आपली 1 वाटी झाली आणि ही दुसरी वाटी आणि ही तिसरी वाटी। मी हे गावचे सुरई तांदूळ घेतलंय। तुम्ही बाजारातली कणी सुद्धा घेऊ शकतास आणि अगदीच ते नसला तर तुम्ही आपले घरचे रोजचे वापरतो ते तांदूळ घेतलास तरी चालत। पण हा तांदूळ आपलं जुनं होय, पण आपल्या हे चांगले धुवून स्वच्छ भिजत घालून ठेवू आहे। आता तीच वाटी घेतलंय मी आणि ती वाटी भरून 1 वाटी पूर्ण उडदाची डाळ। आता ही डाळ सुद्धा आपल्या धुवून भिजत घालू पाहिजे। आता ह्या डाळीमध्ये मी 1 चमचो मेथीचे दाणे घालतोय। पावसाळ्यात पीठ आपला येत नाही, मेथीच्या दाण्याने पीठ मस्त येतं फुलान। 1 चमचा जिरा घेतलंय, ह्या पण घालायचा। मालवणी लोक घालत नाही पण जिऱ्यान चव पण चांगली येता आणि पोटात पण जिरा पचण्याक बरा असता। आता ही डाळ आणि तांदूळ मी 8 तासासाठी भिजत ठेवतले। आता सकाळचे 12 वाजले। हे मी 8-9 वाजता वाटतलंय आणि त्याच्याबरोबर हे 15 मिनिटं आधी वाटूच्या आधी 15 मिनिटं आधी हे पोहे भिजत घालतले। अर्धे वाटीच पोहे घेतलंय, हे भिजत घालतले आणि हे या तांदळाबरोबर वाटून घेतले। आता हे तांदूळ आपल्या 2-3 वेळा तरी धुवून घेऊ पाहिजे। ठीक आहे, गावठी सुरई तांदूळ आहेत ना। आता हे तिसऱ्यांदा उडदाची डाळ सुद्धा मी अशी 2-3 पाण्यातून धुवून घेते। आता ह्याच्यात मी अंगाच्या वर थोडा पाणी ठेवते तांदळाच्या आणि उडदाच्या डाळीत सुद्धा। आता ह्या आपण 8 तासासाठी भिजत ठेवूया। हे आपले 9 तास झाले भिजून मस्त फुलांवर इले तांदूळ बघा। आणि ही आपली डाळ सुद्धा मेथी पण त्याच्यावर घातलेली आहे, ती सुद्धा मस्त फुगली आहे। आता हे वाटेपर्यंत मी हे पोहे भिजत घालते। अर्धा वाटी घेतलंय ते काय लगेच नरम पडतले। या डाळीतलं सगळं पाणी मी उपसान घेतलंय आणि ही डाळ आता मी पहिली वाटून घेते। डाळ पहिल्यांदाच वाटायची की त्या डाळ चिकट असताना ती पूर्ण मिक्सरच्या भांड्यात चिकटून राहतली। आणि पावसाळ्यात म्हणून मी बर्फाचे खडे नाही घालत आहे। अगदी गरमीचं सीझन असत तर बर्फाचे खडे घालायचे, डाळ मस्त मऊसूत वाटत आहे ना। मस्त अशी बारीक स्मूथ पेस्ट आपली वाटून झाली आहे। आता मी एका टोपामध्ये काढून घेते। ज्या टोपात पीठ घालतले त्याच टोपात काढते, 17 भांडी नको भराक। आता उडदाची डाळ चिकट असताना ती एवढी अशी भांड्यात चिकटली आहे बघा। तर ती काढायची कशी, तर आपण तांदूळ वाटले ना किती सरसकट निघून येतात, म्हणून कधी पण पहिले तांदूळ नाही वाटायचे, उडदाची डाळ वाटायची। दोनदा माझे तांदूळ वाटून होतील। आता आपले तांदूळ पण मस्त बारीक अशी वाटून झालेले आहेत बघा। आता हे पोहे सुद्धा मी आधी घेते आणि मग त्याच्यावर तांदूळ घालते जे उरले आहेत ते। आता ह्या मिक्सरच्या भांड्यात आपला तांदळाची पेस्ट ठेवली आहे, सगळा मी वतलंय त्यातला भुतूरला बॅटर। आता ह्याच्यात कसा या साफ करायचा, तर आपण त्यात वाईट गरम पाणी घालायचा आणि मिक्सरवर पल्स मोडवर आपण त्यात फिरून घ्यायचा एकदा। मग त्या भांड्यात चिकटलेला जी डाळ असतात, तांदळाचं पीठ असतात, तर सगळं आपला निघून येतं। या बघा सगळा भांडा आपला मस्त साफ झाला। आता ह्या पाणी गरम मी वतलंय, मी वाटते पण थोडा गरम पाणी घेतलेलं आहे, जास्त नाही घेतलंय, 1च ग्लास घेतलेला आहे त्यातला ह्या उरलेला पाणी। आता मी या फेटूचा भांडा घेतलाय, चमचो त्याने पेटतलंय किंवा तुम्ही आपल्या साध्या चमच्याने पेटलास तरी चालेल, पण ह्यांना पटकन होतला। ह्या सगळं आपल्या एकजीव असा करून ठेवू पोया।
आता पावसाचे दिवसच पीठ येणार नाही म्हणून थोडासा गरम पाणी पण वापरायचा। तशी आपण मेथी सुद्धा वापरलं आणि ह्याच्यात मीठ टाकला तरी पीठ लगेच येतात। गावाकडे काय करतात, निखारो घेतात आणि तो घालतात गरम आणि त्याच्यावर तेल वततात, ता पीठ पटकन येता। आता ह्या पीठ मी झाकण ठेवतोय, पण ह्या ठेवायचा कर गावी आपली उबदार जागा चुली जवळ असतात थंय ठेवतात। आता मी हे आपल्या गॅस जवळ ठेवतले। आपण रात्रभर हे पीठ ठेवलं होतं, बघूया आपलं कितपत पीठ आलंय। या बघा एवढा पीठ इला, म्हणजे पाऊण टोप पीठ इला। आपल्या पिठात फक्त टोपाच्या पावणा टोप पीठ होता, म्हणजे अर्ध्याहून तिप्पट पीठ इला आपला। आता ह्याच्यामध्ये आपण मीठ घालून घेऊया। आता मीठ आपण चांगला ढवळून घेऊया। मीठ ढवळून झाल्यावर आपण या बाउलमध्ये काढून घेऊया पीठ। पीठ जास्तीत जास्त 9 तास ठेवलात ना तरी चालता, पण मी रात्रभर ठेवलंय। आता ही जाळी ठेवलंय आणि त्याच्यावर आपला या बेडा, म्हणजे काय आंबोळी चारी बाजून मस्त शेकता। उन्हाळ्यात जर तुमका पीठ ठेवचा असत तर थोडा उसरान ठेवलास तरी ता येता, जास्त लवकर ठेवलास तर आंबट लागतला, आंबट येता पीठ। आणि आपण पावसाळ्यात ठेवलं म्हणून मी लवकर ठेवलं होतं, म्हणजे रात्री 9 वाजता। आता सकाळी ता मस्त येईला। भिड्यात तेल लावसाठी मी छोटंसं कांदो घेतलंय। आपण गावी असल्यावर सोडणा घेतो किंवा केळीचं गोप। कांद्यानं आपण सर्वत्र असं तेल चोळून घ्यायचा। भिडा आधी चांगला तापून घ्यायचा आणि मगच तेल चोळायचा। आपण गॅसची आग आहे ना एकच ठेवायची, म्हणजे कमी जास्त नाही करायची। आता ह्या बॅटर असा चमच्यान वर खाली केला, मी अजिबात पाणी घातलंय नाही, मधोमध असा घालायचा आणि ह्या डाऊलच्या बाजू मागच्या बाजून असा सर्वत्र गोल फिरवायचा। आणि ह्यावर आपण आता 2 मिनिटासाठी झाकण ठेवूया। 2 मिनिटं झाली आता आपण उघडून बघूया। बघा पूर्णपणे सुकली आणि झाळी पण मस्त इली आणि भिड्याक अजिबात डसत नाही, पटकन गावील तो जाता आणि पटकन उकलता, मस्त कलर इलो। आता आपण मागच्या बाजून झाकण न ठेवता 2 मिनिटं शिजून घेऊया। आपली आंबोळी चांगली सुकली मस्त अशी जाळीदार आंबोळी आणि मेथी टाकल्यामुळे कलर पण मस्तच येता भारी। मी आता तुमका दुसरी पण आंबोळी दाखवते। तशीच घालायची आणि चमच्यान अशी तिका पसरवत जायची। पसरवते वेळीच बघा जाळी येता, त्याका जाळी इली की समजायचं आपला पीठ मस्त इला। तुमच्याकडे जर भिडा नसात तर तुम्ही पॅनवर पण करू शकता आणि तुमचा भिडा लय दिवसाचा ठेवणीतला असात तर मी खाली लिंक देतोय, त्याच्यामध्ये तुम्ही बघा तुमचा जुना भिडा कसा रिपेअर करायचा। मी अशी हातावर घेऊन सुद्धा तुमका दाखवते, बघा किती मऊ झाली चुरलंय तर एवढी सॉफ्ट आणि मस्त झाली। अशी आंबोळी तुम्ही ह्या वेळेक नक्की करा। परब किचन लाईक, शेअर, सबस्क्राईब करा। नेहमी हसत रवा, खात रवा आणि नवनवीन रेसिपीसाठी परब किचन पाहत रवा। धन्यवाद।